अयो अम्मा भारी सुस्त तस आंग पुरा दुखी काई काई कुड़वना अय बा पुरोदಲ್ಲ बा ಹೇಗಸನೆ ಬಾಗಿಲ್ಪುರ ಉದರೆ ಸ್ಮೋ ಕುಂಗಿರಿಂತಿ ಪುರ ಜನ ಅಮ್ಮ ಪುತ್ತುವಣ್ಣ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಎಲ್ಲೊಟ್ಟು ವಜ್ಜಿ ಚಕ್ಕ ಕೈಕಿಗೆಲ್ಲ ಅಮ್ಮ ಗರಂತು ಕೊಣೆನ ಅಮ್ಮ ಹಾ ವೈಗೋ ಪುತ್ತು ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಎಲ್ಲೊಟ್ಟು ವಜ್ಜಿ ಚಕ್ಕ ವಚ್ಕ ಆಮಂತಸಿಲ ಕೈಕಿತ वज्जी तस अनेक दोन परीक्षवरला अब्बा केदन परीक्ष दत्त की मन मक दिसतास ಅಮ್ಮ ಪರೀಕ್ಷೆ ದಲ್ಲೆ ಮಗಿರಿ ಹಾವ ಹಂಗಾರ ಹಬ್ಬನ ಅಮ್ಮ ತುಗಲೊಟ್ಟು ಥೈ ಎತ್ತ ಅಮ್ಮ te ಚಲ್ಡು ಅಮ್ಮಣಿ ಅಕ್ಕ ಬಾಬು ಅಣ್ಣ ಪೂರ ಜನಲೊಟ್ಟು ಕೆಲ್ತಾ ಅಮ್ಮ ಅವಕಸನೆ ಗಲಾಟೆ ಕರ್ನ ಅಮ್ಮ ಪ್ಲೀಸ್ ಅಮ್ಮ ಮಕಂಗ ಸೋನು ವಚ್ಚನಕ ಅಮ್ಮ ಹಾ दायत को सेबिनी तू कापन होता ते पूरा मगीच विषय आता घर उदार आहेस तुगल आनोय दिसताना तुगल अण्णय दिसताना वचा भितरच या घरा भितरी चोर आइला की मोडा अम्मा ते पळे कोण की करतस अम्मा मक बई करता अम्मा नका अम्मा आम्ही भितरी वच्चे नका अम्मा आनु आणि पुतला यवंती अम्मा मागिरी आम्ही घराक वच्चा अम्मा अयो होई मुगो कोण की भितरी नरकतस मुगो कोण ते तुगे लहान की पुतळा कोण अशा पुरते अम्मा भितरी वच्चे नका अम्मा चोरू असका अम्मा आमका बटीन तू मरता अम्मा वच्चे नका अम्मा नागो देवा चोरनी घरा भितर याना हे तुगा लहान की अण्ण की कोण की नरकतस या कोण म्हण पळय यागो अम्मा भिऊ नका तुगल अम्मच नवे तुगलೊಟ್ಟು या भितरी अयो पुत्तू पुत्तू कसला ಕಶ್ನಿದಲ್ಲ ಕಸಂದಲ್ಲ ಹಕ್ಕ ಬಾಗಿಲ ಉದರೇದವನ್ನು ಹಂಗೆ ನಿದ್ದಲಮ್ಮು ಕಸಂದಲ್ಲ ಹಕ್ಕ ಅಮ್ಮ ಅಯ್ಯೋ पुत्तू ये पुत्तू ಕಸಂದಲ್ಲ ದವ ಕಸಲ ಕಶ್ನಿದಲ್ಲ ಅಯ್ಯೋ ಆಂಪುರ ಲಸ್ತಸ್ಮು ಕಸಂದಲ್ಲ ಹಕ್ಕ पुत्तू ये पुत्तू ಕಸಂದಲ್ಲ ರೆದವ ಹುಟ್ಟದವ ಅಯ್ಯೋ हे कसने हात पुराशी तमड तमडेदಲ್ಲಮ್ಮು ಕಸಂದಲ್ಲ ತುಕ್ಕ ಅಯ್ಯೋ ದೇವಾ हे चल्ले ಕಸಂದಲ್ಲ ಬಾ ಹ್ಯಾ ನಮನೆ ತಾಪ ಇಲ್ಲ हात पुर तमड तमडेदಲ್ಲ ಅಪ್ಪುರ್ತ ಸುಡ್ತಾನ ಹ್ಯಾ ನಮನೆ ನರಳತಸ್ಮು ಕಸ ಕುರ್ಚಿದವ ತಾವೆ ಅಮ್ಮ ಅಣ್ಣಕ ತಾಪ ಇಲ್ಲವೇ ಅಮ್ಮ ಅಮ್ಮಿ ಡಾಕ್ಟರ್ ಕಾಪನ್ ಹಡಿಯವೆ ಅಮ್ಮ ಹಾ वहीगो अम्मा आता मी डॉक्टर लगीच वचका अयो देवा आमगेल घराक डॉक्टर इतवेनी आम्ही वचका गो अम्मा कसं करचे हे चले कशी उठ करत हावे पुतू ए पुतू उठ देवा हंगाची लग्गी डॉक्टर शॉप असनवे हगोर थिंक वचा देवा या देवा उठ चरडा ना हाव खंय कयाना हाव दुड्डू वट्ट करका अम्माक दिवू का अम्मा पाप तिक दुड्डू दिवू का हा चल कसं लेतस कसं ने अम्मा दुड देऊ का म्हणता नरळतस कसंदಲ್ಲ हक्का कसने पुणी मना घांगितला की कशी हो कसंदಲ್ಲ बा हक्का अम्मा हक्का डॉक्टर लगी आपण उचक दाई ना अम्मा तो ताती केला नवे अम्मा हावा लगी द चांटी का अपे का अम्मा हम एकली वत्ता अम्मा बिऊ नका अम्मा नाकू गोमा तू एकली वच्चू नका हावनी तू ಒಟ್ಟು ವಚ್ಚ ಅಮ್ಮ ರಾಬ ಚಿಕ್ಕಿರ ಬೈಲಿ ಹಾವ
यागदेवा डॉक्टरू हंगे तिकी पळविया यागो अम्मा ते चल्ले कुट्टोचे दत्तना वचा आम्ही हो हाव तुमगेल घरा येऊ का म्हणून लेखते आसिले तिथले भितर तुमची हंग इल्वे भारी लायक गो भारी लायक मका या या भितर या हंगेल पुत्तू पडे तप्पंतू नरकतस निदला तक दाळ सोडचे दत्तना एक चूरी या तक कसंदला पडೈತ್ವೆ ಪ್ಲೀಸ್ ಹೀಗಸನೆ ಹಗಲೆ ಹತ್ತರಿ ಬುಜಾರಿ ಪ್ರಾ एक ನಮನೆ ಮಾರ್ಕ್ ಪಳೆಲ್ವರಿ ಅಸ್ಮು ತಂಬಡೆ ತಂಬಡೆ ದಲ್ಲಮು ಜೋರ್ ತಾಪ ಇಲ್ಲಮು ಅಕ್ಕ ಓ ಖೈಂಗೆಲೆಲೋ ಕಂಚೆ ಕೂಲಿ ಕಾಮಕ್ ದವಂಗೆಲೆ ಕಿ ಕಶಿ ನಾ ಖೈಂದವ ಪಳ್ವೆ ಹೋ तो खैंगेलेल म्हणू गोत ना बा हाव आजी सकाळी काम वतना समासिल कुशेर असिल बा हाव हंगेतनत हे अवस्थेरी नरकत निधला बा कसर म्हणू गोत ना खैंदव पडली की ना कसने काम गेली की कस म्हणले छावे नाबा तो काम आणि वच्चेस ना आता SLC परीक्षेस नव्हे अनेक 2 परीक्षेस ते दल्ले मळारी पूरा बा मक्का ते परीक्षा इदवर नो तो काम वच्चेस ना खंकी पडलं की म्हण कस ग्रहाचार दल्ला बा तमका भिऊ नका सुंदरी माये पुरा समाधता हाव तक एक 2 नमने मात्री बरोन दिता त्या दियेती आणि बजील तंदला प्याज कडेरी ब्रेड चिके चिके उन असिले दूध पतळकोन दूध दाट दिवची नका पतळकोन दियेती आणि तो कितले खत कितले मात्र घडे घडे दियेती चिके चंदुकोन पळोंग येती खैंदव पडला की कसंकी ना एक्झाम टेन्शन नसते ना आता चढवांक ते पुरा ಒಟ್ಟು धरला की म्हणून त्यांची एचना देताना खैंदव पडली की कसंकी आबा आंग पुरा दुखी म्हणतस अपडच सोडताना हा कसं नाही असं आता तप्पाक आणि दुखी का प्रमात्री बरोन दिता नका तू तक पळून घे हांची हाण दिता दैत्वे हा दायत गो तितला नव्हे कसं नाही ತೊಂದ್ರೆ ನಾ नव्हे मिगेल पूत आराम दत्त नव्हे परीक्षेनी बरैत नव्हे तका लेक SLC परीक्षेलरी आणि तका लायकडे कॉलेज घालका लायकडे म्हणत असेल कसं नाही आमगेल गावांतच नव्हे गव्हर्नमेंट कॉलेज थैंची घालका लायक कोण सिक्का ताणे ते क मग काशी हे न म्हणे तप्पांनी तच मग पोळोचे दत्ताना ना तसल कसने ತೊಂದ್ರೆ ಅಸೆಸ್ ना आता हाव मात्र निदिता हंतो गुंडलदल्नवे नतलरी आस्पत्रे आपण हुडकदायत आता तत्कालक आजी एक राती पळे आणि चढ रिस्क घेऊच नका सुरवरी तक परीक्षेस आणि आता पुराकडेन तू ते हे प्रसूर दला नवे चढ रिस्क घेऊच नका घरांतू दवन घेऊ नका फाय एक इक्र बार म्हणतात का गुंडायनी तो चिक्के समदायनी आणि के जोर तापस कसने इंप्रूव्हमेंट ना म्हणदलरी तक्षण आस्पत्रेक आपण हुरिया हाव येत दैत्वे मग एक फोन करी हाव आस्पत्रेन तो असला दल्नवे हंगा असलरी हाव येता तवळ दुकुनु एक नमने नरकुचे शब्द ऐकत असिले आजी मक्का डे ड्यूटी असिले तशदावनु आता इल मात्र घराक बागिलु दरे असिले तशदावन साऊंड ऐकता असिल बाहेरी कसं की म्हण हाव पळया निमगुन चामण सांगून हंगे तसिले आई लायक दल हाव एक नर्स दलेक सार्थक हा मस्त थँक्स गो तुमची आत्मक धैर्य देऊ का मिगेल पुत्ता कसने ತೊಂದ್ರೆ दायन नवे तो आराम दत नवे तापनी गुण दत नवे अनेक 2 परीक्षेस को मारायती ते एक दल्लर पुरसिले नाही तशी नाही ताप केदना येवचनज्ज तंतुई चरडुवांग ताप मिळारी मक्का एक नमने जीवाक मर्क दत्ता पै तितले मिगेल तापू चिके गुण दल्ले इतले भितर हे चल्ले ताप इल्ले ಬಹುಶಃ ಮಕ್ಕೈಲ್ ತಾಪು ತಕ್ಕೈಲ್ ಕಿ म्हणू दलर मक्क ह्यान मने प्रदायनी असिले 2 मात्र घेतलं कुठले हा हुशार दल्ली दल हो चल्लो ह्यान मने नरकतस कसं कोरक म्हणू कळताना मक्का हा ब्यूची कसने ना तू काय येचन काणका हा वसनवे तश कसने असलरी आम्ही आस्पत्रेक फाय आपण उरिया आज एक राती पळया कशी संजी दल नवे एक राती पळवया मिगेलಮ್ಮ ಪಾಪ ತಿಕ್ಕ ದುಡ್ಡು ಒಟ್ಟುಕೊಂಡು ದೇವು ಕಹಮೆ
अम्मा पाप पाप मी गेला अम्मा मस्त कष्ट बघतस ती भारी कष्ट बघता हा तिक दुड्डू वाटत कोण देऊ का हो आत्ता मग काय करतं तसं हो चाललो कसं की मना घालून घेतला हां तुमगेल घराचे प्रखब्बर तगोतच नव्हे तू एकलं ना कष्ट बघची तका पळोचे दत्ताना ते ताणे मना घालून घेतला तक समजावून काही दव पडली की कसं की ते पुरा ಒಟ್ಟುದಲ್ಲ हक्का कसने पण कोर नमी धैर्य नाही देऊ का आता एक परीक्षा दवो थैते कसने उरला नका इथे मागिरी कसं किती पळोया मना कसं की भारी लावून घेतला तो हां अशा पुरो तो सांदुकुनूची के सूक्ष्म तो मग कसनेची कष्ट इलरी बेजारदಲ್ಲರಿ तक सैसून घ्यायचे दायना त्यांची काही दव मना घालून घेतला की म्हणून आणि आंग तंबडी तंबडीदಲ್ಲ ते अड्नावे कसने भीतरची पेट्ट दव नानवे नाना तसल कसने दिसताना मक्का कसने तशी पळणो कसंद पेट्ट दलदलरी सूजी ಎತ್ತಸಿಲೆ ಹಂಗಂತೂ ದವಲ್ದೆ ಕೈ ಸೂಜಿನ ಖಾಲಿ ಇತ್ತರ ತಂಬಡಿ ತಂಬಡದಲ್ಲ ತಕ್ಕ ಏಕ ನಮನೆ ಮಾರ್ಕ್ ಶೀಪಳ್ಳಾಬ ತಿಟ್ಲೆಂಚಿ ಅತ್ತ ते कसने उल्ला नका सुरवेक तगल ताप गुंडावनु तो आमगेला प्रसम उल्लत शिदव मगिर हगूर तक चंदू करनु विषय कसा म्हणून निमगू यायते सुरवेरी तप्प दुकुंतान बाहेर यावचे मुख्य कळवे हा मात्र घेऊन येता तुम्ही तक सोन काही वाचू नकत नाहीये